बाबरजी बोला. अत्यंत महत्त्वाचा विषय आणि काल सेम ह्या प्रकरणावरती माझ्या मतदारसंघामध्ये शेटफळी नावाचं गाव आहे आटपाडी तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असे टॉवर उभा केलेत. टॉवर उभा करण्याबद्दल कुणाचीच तक्रार नाही, पण जे निगोशिएशनमध्ये जे नुकसान भरपाई ठरली होती ते न दिल्यामुळे काल आमच्या त्या शेटफळे गावामध्ये मिथुन गायकवाड आणि समाधान गायकवाड हे दोन शेतकरी त्या टॉवरवरती चढून त्यांनी आंदोलन केलं. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे, मंत्री महोदयांनी तिथल्या कलेक्टर साहेबांशी बोलून त्या शेतकऱ्यांचे जे नुकसान भरपाई झाले ते ताबडतोब नुकसान भरपाई त्या रेडिओच्या रेटप्रमाणे देण्याची तुम्हाला विनंती करा. ते तुम्ही द्याल का माझी विनंती आहे. निश्चित अध्यक्ष महोदय, त्यांना ते रेट मान्य नसतील तर जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने बोलून त्यांच्यावर नुकसान होत असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.